नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला झटपट कोळंबीचा रस्सा बनवून दाखवणार आहे। तर त्यासाठी बघा ही कोळंबी घेतलेली आहे, अर्धा किलोपेक्षा जास्त आहे, अशी मोठी मोठी आहे बघा। अशा पद्धतीचं आहे। माझ्या चॅनलवर खूप साऱ्या कोळंबीच्या रेसिपी आहेत, तर ही तुम्हाला मी झटपट दाखवते। कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल 1 चमचा टाकायचं आणि चांगलं गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे। आता त्याच्यामध्ये 1 चमचा बघा लसूण आणि आलं कुटून घेतलेलं आहे। असं कुटून घ्यायचं म्हणजे चव छान येते। आणि गॅस बारीक करायचा आणि ह्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं तेलामध्ये। बघा असा कलर आला पाहिजे, असं परतून घ्यायचं चांगलं। त्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा हळद, छोटा चमचा येतो, आणि 1.5 चमचा आगरी मसाला। आगरी मसाल्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे, ती पण तुम्ही बघा। आता हे मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे। आता त्याच्यामध्ये कोळंबी टाकून घ्यायची। 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आणि बघा किती मोठी मोठी अशी मस्त एकदम। आता हे याच्यामध्ये परतून घेऊया आपण या मसाल्यामध्ये। 2 मिनिटं बघा एकसारखा मी परतून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये गरम मसाला पावडर 1 चमचा आणि जिरे धने पावडर 1 चमचा। आता हे हलवून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ हलवून घेऊया। हलवून घेतलेलं आहे बघा। ना आपण ह्याच्यामध्ये बघा खोबरं घातलंय, ना कांदा, ना टमाटर, काहीच घातलेलं नाही आहे आपण। आता ह्यात पाणी टाकून घ्यायचं। आपल्याला रस्सा बनवायचे। तुम्ही ह्याच्यामध्ये 1 वांग टाकू शकता, 1 बटाटा टाकू शकता। आणि गॅस आपला मीडियम आहे। आता हे मीडियम गॅसवर आपण ह्याला शिजवून देऊया। कालवण बघा चांगलं उकळलेलं आहे। तर त्याच्यामध्ये बघा 1 चमचा सुक्कं खोबरं आणि त्याच्यामध्ये 2 आपल्या लाल मिरच्या मी अशा कुटलेल्या आहेत, तर ह्याला 1.5 चमचा टाकायचं। सुक्कं खोबरं काय करायचं, गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं। आणि आपल्याकडे जी बी कोणती मिरची असेल, लाल मिरची, काश्मीरी मिरची वगैरे कोणती पण ती टाकायची। जर नसेल तर नुसतं खोबरं जरी तुम्ही भाजून जरी टाकलं तरी पण चालेल। तर मी अशा पद्धतीने बघा मी बनवून ठेवते भाजून। कधी कधी अशा झटपट रेसिपी असतात का नाही, त्यासाठी टाकायसाठी मस्त लागतं एकदम। आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून देऊया। आणि हे आपल्याला बारीक गॅसवर 10 मिनिटं आपण चांगलं शिजवून देऊया। 10 मिनिटं होऊन गेलेले आहेत बघा। मस्त असा रस्सा झालेला आहे आणि झटपट दाखवलेला आहे। ह्याच्यामध्ये बाकी कोणतं वाटण पिटण बी घालायची जरूर नाही आहे। तुम्हाला जर वाटणाच्या वगैरे रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवर खूप सारे आहेत। ही तुम्ही ज्वारीची भाकरी बरोबर, चपाती बरोबर खाऊ शकता, तांदळाची भाकरी भाताबरोबर एकदम मस्त असं थंडीच्या दिवसात असा रस्सा मस्त प्यायला बी छान लागतो। करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।